छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी व्हेज आणि नॉन व्हेज यांच्या रसाभाजीसाठी लागणारा मसाल्याचे वाटण आज आपण बनवणार आहोत। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। ऑल पर्पज ग्रेव्ही बनवण्यासाठी येथे मी एक खोबऱ्याची वाटी स्लाइस करून घेतली आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 4 मीडियम साइजचे कांदे रफली कट करून घेतले आहेत, 2 चमचे धने, 1 चमचा खसखस, लवंग, इलायची, तेजपत्ता, कोथिंबीर, 25-30 लसणाच्या पाकळ्या आणि आलं, हे सर्व घेतलेला मसाला आता तेलामध्ये भाजून घेऊया। कढईमध्ये मी 1 पळी तेल घालून घेतलं आहे। तेल गरम झालं आहे। आता यामध्ये कांदा घालून घेऊ। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। मीडियम गॅस फ्लेमवर कांदा येथे मी 3-4 मिनिट छान तेलामध्ये परतून घेतला आहे। कांदा छान ब्राऊन झाला आहे। आता काढून घेऊया। आता खोबरं घालून घेऊया। खोबरं भाजण्यासाठी यामध्ये मी अर्ध पळी तेल घालून घेत आहे। खोबरं पण छान आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे। बघू शकता 2-3 मिनिट येथे मी ब्राऊन होईपर्यंत खोबरं पण छान भाजून घेतलं आहे। आता काढून घेऊ। आता टोमॅटो घालून घेऊ। टोमॅटो भाजण्यासाठी त्यामध्ये मी थोडं तेल घालून घेत आहे। टोमॅटो पण 2-3 मिनिट छान तेलामध्ये परतून घेऊ। 2-3 मिनिट टोमॅटो छान परतून घेतला आहे। आता काढून घेऊया। आता कढईमध्ये अर्ध पळी तेल घालून घेतलं आहे। यामध्ये तेजपत्ता, इलायची, धने, खसखस हे मिनिटभर छान परतून घेऊ। हे मिनिटभर छान परतून झालं आहे। आता यामध्ये लसूण, आलं हे घालून घेऊ। हे पण छान परतून घेऊ। इलायची, लवंग, तेजपत्ता, अद्रक, लसूण, खसखस हे सर्व छान मिनिटभर परतून घेतले आहे सर्व मसाला। आता त्याच कढईमध्ये आपण परतून घेतलेले कांदा, खोबरं, टोमॅटो हे घालून घेतलं आहे। आता हा सर्व मसाला मी एकत्र करून घेतला आहे। आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊ। येथे मी 2 चमचे गरम मसाला घालून घेत आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ। आता हे छान मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेत आहे। आता सर्व मसाला येथे मी छान परतून घेतलेला आहे। हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता भाजून घेतलेला मसाला हा छान थंड झाला आहे। आता मिक्सर जारमध्ये वाटून घेऊया। मिक्सर जारमध्ये मसाला वाटत असताना त्यामध्ये पाणी न घालताच हा मसाला मी इथे वाटून घेणार आहे। आता सर्व मसाला येथे मी मिक्सर जारमध्ये घालून घेतला आहे। आता कोथिंबीर घालून घेऊ आणि याची पाणी न घालता याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। बघू शकता येथे मी मसाला हा पाणी न घालता छान मिक्सर जारमध्ये वाटून घेतला आहे। आता हा वाटून घेतलेला मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊया। मसाला भाजून घेतलेल्या कढईमध्ये मी 4 पळी तेल घालून घेत आहे। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये वाटून घेतलेले मसाला घालून घेऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। येथे मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे। मसाला येथे मी 4-5 मिनिट छान परतून घेणार आहे। बघू शकता 4-5 मिनिट मसाला छान परतून घेतला आहे। येथे मी गॅस बंद करून घेतले आहे। आता थंड झाल्यानंतर मसाला आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊ।
तयार केलेल्या मसाल्यापासून आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. येथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून त्यावरची साल काढून घेतली आहे. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेत आहे. तेल छान गरम झालं आहे. थोडी हळद घालून घेऊ, थोडं हिंग आणि धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया. शेंगा ह्या छान आपण हलवून घेऊ. शेंगामध्ये मी इथे थोडं मीठ घालून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिट वाफेवर शेंगा शिजवून घेऊ. 5 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता शेंगा पण छान सॉफ्ट झाल्या आहेत. आता यामध्ये तयार करून घेतलेले मसाल्याचे वाटण घालून घेऊया. हे पण छान परतून घेऊ. मिनिटभर शेंगामध्ये मसाला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालून घेत आहे. आता मीडियम गॅस फ्लेमवर भाजी 5-7 मिनिटं छान उकळून घेऊ. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. हे छान मिक्स करून घेऊया. 5-7 मिनिटं झाले आहेत. बघू शकता शेंगा पण छान शिजल्या आहेत. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे. बघू शकता तयार करून घेतलेल्या मसाल्याच्या वाटणापासून आपण 10 मिनिटात शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी केलेली आहे. तुम्ही येथे हा मसाला वापरून अनेक प्रकारचे वांगी, बटाटे, कारले, चिकन, अंडी अशा अनेक प्रकारच्या भाज्या कमी वेळेमध्ये तयार करू शकता. मसाला हा थंड झालेला आहे. आता याला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हा मसाला तयार करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि महिनाभर वापरू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.